मिशन लाइफ का मंत्र है लाइफस्टाइल फॉर एनवायरमेंट। पृथ्वी पर रहने वाले प्रत्येक व्यक्ति को व्यक्तिगत प्रयासों की कामना के साथ ही आज ये मिशन लाइफ का ये विजन दुनिया के सामने रख रहा हूं। प्रकृति बेटा, पृथ्वी पर तुम्हें क्या करना है तुम्हें पता है ना? मुझे लोगों को प्यार से इंस्पायर और लाइफ के लिए एजुकेट करना है ताकि वो नेचुरल रिसोर्सेज का उपयोग कर इस पृथ्वी को बचाए रखें। इसमें तुम्हारी मदद करेंगी ये 3 चीजें। पहली, टियारा ऑफ फ्लावर्स जो तुम्हें हमेशा हैप्पी और एनर्जेटिक रखेंगे। दूसरा, ये बैज ऑफ लाइफ जो लोगों को पर्यावरण के लिए लाइफ जीवन शैली की याद दिलाएगा। जब वे प्रकृति की रक्षा करेंगे तो प्रकृति उनकी रक्षा करेगी। तुम ये बैज उन लोगों को भी दे सकती हो जो हमारे प्लानिट की बेहतरी के लिए योगदान करते हैं। और तीसरा, ये बैग ऑफ होप। जब भी कोई एनवायरनमेंट को हार्म करे तो तुम इसमें से इको सस्टेनेबल ऑल्टरनेटिव निकाल कर उसे देना। ओके, अब मैं अपने मिशन पर चलती हूँ। है एक जीवन, है एक मिशन, आओ हम सब मिलकर करें पर्यावरण संरक्षण, पर्यावरण संरक्षण। हर पल गांव और शहर शहर चले इको फ्रेंडली डिस्पोजेबल्स की लहर लहर। कारपूल को अब सब जन अपनाएंगे, अपना शॉपिंग बैग साथ ले जाएंगे। सस्टेनेबल लाइफस्टाइल का है नारा, है ये लक्ष्य हमारा हमारा हमारा। अब हर जन एक पेड़ लगाएगा, पर्यावरण को स्वच्छ बनाएगा। हो सबकी भागीदारी तो खुशियां हरदम। पर्यावरण, वन और जलवायु परिवर्तन मंत्रालय, भारत सरकार। Imagine a world where every customer feels empowered, heard, and understood. That's the world CS Infocom has been passionately crafting for the past 30 years. We believe in the transformative power of connection, in the magic of every customer interaction. From the bustling world of banking to the critical field of healthcare, from the dynamic sphere of insurance to the vibrant sector of manufacturing, we've spent 3 decades working with diverse businesses, helping them excel in connecting with their customers. We are the architects of your customer connection, designing and planning the best ways for you to reach your customers. We are also the builders, putting those plans into action, delivering your voice to your audience. In today's digital age, customer interaction is a two-way street. It's not just about reaching out, it's about listening too. As a leading customer interaction management company, we ensure that your conversations with your customers are not just transactions, but meaningful exchanges. We facilitate impactful connections wherever your customers are, however they prefer to communicate. At CS Infocom, we believe in the power of teamwork and dedication. Our committed team works tirelessly, ensuring that your business thrives and your customers are satisfied. CS Infocom, we are not just building connections, we are building relationships. We are not just a company, we are a partner in your journey. We are CS Infocom. क्रिकेट हा एक मजेशीर खेळ आहे. म्हणजे खेळणारे मैदानावर खेळतात, बघणारे बघतात, एवढ्यावरच याची काय मजा नाही का. क्रिकेट मॅचेसमुळे एक नवीनच विश्व निर्माण झालं, ते धावत्या समालोचनाचं, ज्याला मराठीत रनिंग कॉमेंट्री असं म्हणतात. टी व्ही नव्हता तेव्हा रेडिओवर स्कोअर ऐकण्यासाठी लोक जीव काढायचे. अख्खी मॅच डोळ्यापुढे उभे करणारे सगळे कॉमेंटेटर्स प्रत्येकाच्या आठवणीत आहेत. ती वर्णनं खरंच बहारदार होती. खरंच त्यामुळे
कमेंटेटर्स शिवाय क्रिकेटची आपण कल्पनाच करू शकत नाही. टी व्ही आल्यावर वाटलं की कमेंटेटर्स आता काय, म्हणजे आपण बघत असलेलंच आपल्याला सांगणार ना, म्हणजे त्यात नवीन काय. पण हे विश्व किती बदललं बघा. याच बाबतीत परवा बोलता बोलता मी जुन्या कमेंटेटर्सबद्दल बोलत होतो, रिची बेनो, जेफ्री बॉयकॉट वगैरे. तर एक शाळकरी मुलगा म्हणाला, असतील ना तुमचे ते जुने सगळे, आमचा हर्षा बगले आहे ना. जशा खेळाडूंच्या पिढ्या प्रत्येक दशकात घडत गेल्या, तशाच त्या कॉमेंटेटर्सच्याही घडत गेल्या. आजच्या खेळाचं तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं किती सखोल अंगानं विश्लेषण केलं जातं हे नव्यानं सांगण्याची काही गरज नाही. आणि त्यातूनही सचिनच्या खेळाचं विश्लेषण म्हणजे मग तर जगातला प्रत्येक कॉमेंटेटर मध्यरात्री झोपेसुद्धा तयार असतो की हां सचिनबद्दल बोलायचं आहे. मला वाटतं हर्षा तुमच्या एंट्रीसाठी खूप बोललो नाही का मी. तर मंडळी आता खरी मजा घेणार आहोत विक्रमादित्य भारतरत्न सचिन तेंडुलकरबद्दल. त्याच्याच समोर काही मंडळी गप्पा मारण्यासाठी मंचावर येत आहेत. त्यांना बोलतं करण्याचं काम अर्थातच विख्यात कॉमेंटेटर हर्षा भोगले करतील. आणि आपण हो हो हर्षा तर येणारच आहेत. पण या गप्पा मारण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो क्रिकेटची पंढरी मानल्या जाणाऱ्या इंग्लंडमधल्या लॉर्ड्सच्या मैदानावर सलग 3 शतके ठोकणारे लॉर्ड्स ऑफ लॉर्ड्स दिलीप वेंगसारकर. खूखार बॅट्समन जग नियंदरला उड्या मारून सळो की पळो करून सोडणारे विकेटकीपर किरण मोरे. साऊथ आफ्रिकेविरुद्ध आफ्रिकेतच डर्बनला कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पणात शतक ठोकणारे भारताचे ओपनिंग बॅट्समन प्रवीण आमरे. आणि भल्या भल्यांच्या दांड्या गुल करणारे भारताचे धडाडीचे वेगवान गोलंदाज झहीर खान. हर्षा पुढची सूत्र मी तुमच्याकडे देतो, म्हणजे मलाही निवांत या गप्पांचा मनमुराद आनंद घेता येईल. आणि जाता जाता एक महत्त्वाचं म्हणजे या गप्पा मराठीतून होणार आहेत. हर्षा तुम्ही इंग्रजीतून अप्रतिमच संवाद साधता, पण हा तुमच्या मराठीचा दाराराही दाखवून द्या षण्मुखानंदच्या लोकांना. हर्षा सगळ्यांना बोलवायच्या आधी 2 मिनटं घेतो, जास्त नाही. खूप बरं वाटतं सचिनवर कार्यक्रम मराठीत करतोय. 25 वर्ष त्याच्याबद्दल इंग्रजीत बोललो, अजूनही इंग्रजीतच बोलतो त्याच्याबद्दल, कारण अजूनही लोकांना कुतूहल आहे. सचिन म्हणजे कसं, सूर्याचा कसा उजेड सगळ्यांवर पडतो, तसा सचिनचा उजेड थोडा आमच्यावर पण पडला, त्याच्यामुळे आमचं पण करिअर थोडंफार चाललं. अजूनही मी ऑस्ट्रेलियाला गेलो की लोक ह्या पिढीबद्दल विचारत नाहीत, सचिनबद्दल अजूनही विचारतात. मागच्या वेळेला गेलो तेव्हा सचिन आणि ब्रॅडमनवर एक डॉक्युमेंटरी होती, त्याच्यासाठी मला त्यांनी अर्धा तास बसवलं, सचिनबद्दल काहीतरी सांगा आम्हाला म्हणून. तर बरं वाटतं. सचिन 100 झाले सचिनचे, पण मला आठवतं एकदा त्यांनी मला सांगितलं होतं की वडील म्हणाले की 100 जरी तुझे सेंचुरी झाले तरी तू माणूस कसा आहेस हे जास्त महत्त्वाचं. मी इंग्रजीत बोलत असलो तरी आमचे SMS मराठीतच असतात, स्क्रिप्ट इंग्लिशमध्ये असेल. म्हणजे कसं दरवर्षी आशीर्वाद द्यायचा असतो वाढदिवसाला, तो कसा असतो ASAACH RAAHA असाच राहा. आणखी काय आशीर्वाद देणार. मला त्याला एवढंच सांगायचं आहे की 100 सेंचुरी झाल्या, पण जे ते वडिलांनी मागितलं होतं ते त्यांनी केलं. सचिन चांगला माणूस असतो आणि असाच राहा. आणखी एक आज आपण जे सगळे जमलो आहे ते द्वारकानाथ संजगीरसाठी. मी कधी त्याला द्वारकानाथ म्हणालोच नाही, आमच्यासाठी पप्पूच. मला आठवतं 1990 साली दुसरी टेस्ट मॅच होती, सचिन खेळत होता, आम्ही दोघं मॅच बघत होतो. तो म्हणाला अरे चल सचिनची बॅटिंग आली, आपण पटकन खाली जाऊन ना एक मस्त 1 कप चहा घेऊन येऊ आपण वर. आम्ही गेलो खाली चहा प्यायला. नेमकं तेव्हाच सचिनने 2 त्याचे ट्रेडमार्क बॅकफूट पुश मारले, जे मला अजूनही
दिवसभर बघता येतील. आणि मी म्हणालो, अरे चांगला खेळतोय, चल वर जाऊ आपण. पहिलं 100 होतं ते त्याचं. मला पप्पू म्हणतो, अरे नाही, आता आपण खाली आलो आणि त्यांनी 2 असे बाउंड्रीज मारले, वर गेलो आणि आऊट झाला तर. त्यामुळे त्या काळी जेव्हा फॉरेन एक्सचेंज नसायचं, पैसे वाचवून इंग्लंडला जायला लागायचं, का तर आपण प्रेस बॉक्समध्ये बसून तिकडे मॅच बघू. त्याच्याऐवजी आम्ही दोघांनी लहानशा एका टी व्हीवर सचिनचा पहिला 100 बघितला. लकीली त्याच्यानंतर बरेच झाले. त्याच्यानंतर त्या काळी मी षटकार नावाच्या एका मासिकासाठी थोडंफार लिहित होतो. मी इंग्रजीत लिहितो, मराठी कधी शिकलो नाही, त्यामुळे मला मराठीत लिहिता येत नाही. इंग्रजीत लिहून द्यायचो मी. आणि कधी कधी खूप गंमत वाटायची की स्वतःचाच लेख मी असा वाचायचो आणि म्हणायचो, अरे छानच लिहिलेस की मराठीत. अनुवाद पप्पू करायचा. फक्त एकदा मला म्हणाला, अरे जरा सोप्या इंग्रजीत लिहिशील का. तर असा आपला पप्पू खूप छान. म्हणजे कधी कधी मी त्याचे लेख वाचतो, मला जरा वाचायला वेळ लागतो, पण असं वाटतं की सगळे शब्द असे रांगेत उभे आहेत समोर आणि पप्पूला सांगतायत, तुझ्या लेखात आम्ही पण येऊ का. तर पप्पू, ऑल द बेस्ट. सचिनसाठी तुझ्यासाठी सगळे आलो आहे. कॉमेंटेटर जरा जास्तच बोलतात म्हणून मी. दिलीप. प्रवीण, थोडं थांब, मी सिनियरिटीमध्ये चाललोय. किरण, झॅक थांबायला लागेल थोडं. प्रवीण आणि आपला अहमदनगरचा झहीर खान. इथे बसायचंय का मी. जरा माईकवर म्हण, लोकांना खरं वाटेल. 98 राहिलेत. There is something new every day. The future feels so unpredictable. Where could we be in 15 years? Our playgrounds may change. Learning may not need classrooms. Robots might help us meet time for more important things. Will virtual life be our new social life? Coming? Don't worry about what the future will look like. Just prepare for it. Fearless plans from Aegis Federal Life Insurance help you and your family prepare for the future.
कुठे सुरू करू? आपण सिनियरिटीमध्ये होतो, मी सिनियरिटीने सुरुवात करू. दिलीप, तुझा आवाज अगदी खणखणीत असला तरी माईक वापर. खूप लहान होता सचिन जेव्हा नाव ऐकायला लागलो होतो आम्ही, आणि आम्हाला सांगितलं की का सचिन मोठा प्लेयर. तर दिलीप वेंगसरकरनी बघितलं सचिनला आणि आपली एक बॅट दिली त्याला की तू ज्या लेवलवर खेळतोयस ह्या बॅटनी खेळ, आणि त्याला इंडियन टीमच्या नेट्समध्ये बोलावलं. दिलीप, काय बघितलं होतं तेव्हा? म्हणजे असं काय असतं मोठ्या प्लेयर्सबद्दल? आता फॉर एक्झाम्पल मराठीच्या कार्यक्रमात महेश काळेसारखे जजेस असतात, 3-4 गायकांना ऐकतात, त्यांना वाटतं की अरे ह्याच्यात काहीतरी वेगळं आहे. काय वेगळं दिसलं होतं तेव्हा? एक सांगायचं म्हणजे तेव्हा मी टाईमशीट खेळत होतो. आमच्या पारसी जिमखान्यावरती होती आणि तिकडे वासू परांजपे आले, आणि तेव्हा लहानपणापासून माझे कॅप्टन होते आमच्या क्लब, दादर युनियन क्लबचे. त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आज इथे आहेत. कोण? हिज वाईफ इज हिअर. हो, ललिता. ओके. तर वासू मला म्हणाले की चल आपण CCIवर जाऊया. म्हटलं वासू, मी मॅच चालू आहे, मी कसं CCIला येणार? नाही, हॅरीशील्ड मॅच चालली आहे. अरे म्हटलं हॅरीशील्ड मॅच आणि माझी टाईमशील्ड चाललेली आहे, कशासाठी तिकडे? नाही, सचिन तेंडुलकरला बघायला जाऊया. तर मी म्हटलं की आज नको म्हणून, मग आपण नंतर कधी जाऊया. वासू म्हणाला नाही, आजच जायचं आपण. आणि आमची फिल्डिंग संपली. म्हणजे फिल्डिंग केली तुम्ही? हां, फिल्डिंग केली, कारण पहिली फिल्डिंग आली म्हणून. आता आता हे दोघं का हसतायत हे दोघं मला माहित नाही, पण चालू द्या. हां. तर नंतर वासू म्हणाले की चल आपण जाऊया म्हणून. ते मी म्हटलं, आणि वासूला मी नाही म्हणू शकत नव्हतो. आणि मी CCIवरती गेलो. आमचे ओपनिंग बॅट्समन बॅटिंग करत होते, आणि तिकडे गेलो आणि त्यांची अंजुम इस्लामबरोबर हॅरीशील्ड चालली होती, आणि सचिनने 300 केले होते. आणि नंतर आणि विचारलं कुठे आहे तो म्हणून. हे बॉलिंग करतोय. म्हटलं बॉलिंग बघायची आपण की ती बॅटिंग बघायची? तर नंतर काय, आणि 2 दिवसांनी मग आमची अगेन्स्ट न्यूझीलंड टेस्ट मॅच होती, आणि इट वॉज माय 100th टेस्ट मॅच, 100वी टेस्ट मॅच होती, आणि आमची प्रॅक्टिस CCIला चालली होती. तर वासू हे सचिनला घेऊन आला बरोबर, आणि मला म्हणाला की त्यांना सगळ्यांना सांग बॉलिंग करायला त्याला. म्हटलं वासू, मी कोणाला सांगू बॉलिंग करायला? नाही, कपिलला सांग, याला सांग, त्यांना मरिंदरला सांग, चेतन शर्माला सांग, हर्षद देवला सांग. म्हटलं असं कसं मी सांगू त्याला बॉलिंग करायला? तू किती लहान आहे बघितलं ना. नाही नाही, तू सांग त्यांना. तर मी हळूच कपिलला म्हटलं, कपिल जरा बॉलिंग डालो नाही इसको हळूच. मला वाटलं ते म्हटलं तुला कॅप्टन आहे तो कुछ भी ॲडवाईस करते. तर हां, तर त्याने बॉलिंग केली, आणि सचिन त्यांच्या बॉलिंगला अप्रतिम खेळला. असं वाटलं की तो टेस्ट मॅचच खेळलो आहे, आणि तो तेव्हा काही 15 वर्षाचा असेल मला वाटतं. That recently he was in school and made some world record, 600-700 run partnership with Vinod Kamli, and I was tired actually, and he said he's very good, you must bowl to him. So after my practice I tried to bowl to him. I was very easy on my run up and tried to bowl, and I bowled. He looked very comfortable. Then I taken a little extra stuff and bowled a little quick. I was scared, back of my mind, 14-15 years old kid, doesn't matter what, his face was so baby face, and I bowled one little quicker than that. He took it on his hip and played it so easy and comfort. I said, oh, he has a special talent. I just bowled 6 balls, but I never ever thought he will reach to this height. आणि त्याची बॉम्बेची टीम आम्ही काढत, बॉम्बे तेव्हाचा आम्ही टीम काढत होतो. तर अजित वाडेकर, रमाकांत सेवर सिलेक्टर होते, मला आठवते अजून. तर मी सचिनचं नाव घेतलं, आपण त्याला 15 ठेवूया म्हणून.
तर सगळ्यांना बोललं की नाही नाही आता तू खूप लहान आहे, बॉल बिल कुठं लागला डोक्यात वगैरे, त्याचं प्रेस आपली पॅन्ट काढेल म्हणून. तर मी म्हटलं नाही तर 15 ठेवा, त्याला खेळवू नका ना, 11 घेऊ नका त्याला. आणि मग त्या रिलेटेडली त्यांनी घेतला त्या टीममध्ये 15. आणि मग आम्ही वेस्ट इंडिजला गेलो आणि मग तो पहिली मॅच गुजरातच्या अगेन्स्ट खेळला आणि पहिल्याच मला 100 त्याने केले. त्याच्यानंतर इराण ट्रॉफी खेळला, इराण ट्रॉफी पण अति बहुतेक 100 केले. आणि मग दुलीप ट्रॉफी खेळला, त्यात पण 100 केले. आणि त्याच्यानंतर मग पाकिस्तानला गेलं आणि मग रेस्ट त्याचे हिस्ट्री. जे आपण 100 सेंचुरीज म्हणतो त्यापैकी हे 3 धरायचे नाहीत. 100 फक्त इंटरनॅशनल होते, हे 3 धरायचे नाहीत. असे भरपूर गेले त्यांनी. किरण, अजूनही कोचिंग करतोयस. बरेच असे प्लेयर असतात लहानपणी बघितल्यावर वाटतं वाह मस्त प्लेयर आहे, ते होत नाहीत जे प्लेयर व्हायला पाहिजेत. तू टीममध्ये होतास जेव्हा सचिन पहिल्यांदा पाकिस्तानला आला, तुम्ही न्यूझीलंडला गेलात, ऑस्ट्रेलिया. काय पाहिलं, काय बघून वाटलं की नाही, जे हिंदीमध्ये म्हणतो हा लंबी रेस का घोडा आहे? सचिनला मी दिलीपने आता म्हटलं CCIला जेव्हा बॅटिंगला गेला, आम्ही सगळे लाईनीने मागे उभं होतो आणि कपिल चेतन सगळे बॉलिंग टाकत होते आणि एक शॉट तेंडल्याने मारला, एक आम्ही त्याला तेंडल्या म्हणतो प्रेमाने. तो एक शॉट मारला त्यांनी. मला हा शॉट मारल्यानंतर असं वाटलं की वाव हा कोणतरी स्पेशल आला आहे आणि कळून येतं लगेच. कोणचा शॉट होता तो? ऑन ड्राईव्ह थ्रू मिड. हां हां, क्लास. म्हणजे असं कळतं की मोठा प्लेअर असा की कळतो की बॉल जातो असा आणि खेळला तो, असं वाटलं की नाही हा एक स्पेशल प्लेअर आला असं वाटतंय आणि खूप क्रिकेट खेळणार आहे. आणि मागे वळून आला कपिल, चला छोटू अच्छा खेळताय. कॅप्सी असं म्हणजे कमी असं हे म्हणतो लगेच. आणि सगळेजण असे हे होते की हा लहान मुलाला कसं बॅटिंग करतात इंडियन टीममध्ये, जो दिलीप जरा म्हटला. मग ती डेअरिंग होती दिलीपची. मी तिकडे राजभाई पण होते, वासू पण तिकडे घेऊन आलेले. म्हणजे हॅट्स ऑफ टू दिस गाईज ऑल्सो. म्हणजे त्यांनाही क्रेडिट द्यायला पाहिजे की त्यांनी सचिनला सांगितलं नाही तू ये, त्याला की इंडियन टीममध्ये डायरेक्ट 15 वर्षाचा मुलगा बॅटिंग करणं कोणाला असा चान्स मिळत नाही. नेटच्या आजूबाजूला भोवती पण फिरून देत नाही. तू खरोखर मुंबईचा चुकून बडोद्याला गेलास. पण मुंबईने खूप सांभाळलं सचिनला ना. सांभाळलं म्हणजे इंटर कॉलेज इंटर स्कूल असो म्हणा, जरा पॅडवर लागला तर लेग साईडच्या बाहेर होता, कारण अंपायरला बॅटिंग बघायची होती. पण मुंबईने सांभाळलं की नाही सचिन? नाही सचिनला म्हणजे कसं काय, मी शेवटल्या त्याच्या सगळ्या रणजी ट्रॉफी मॅचेस बघायला यायचो. मी हॅज टू फ्लाय फ्रॉम बरोडा अँड वॉच हिम. त्याने मला एकदा विचारलं तू कशाला येतो इकडे? तुला बघायला. म्हटलं असा प्लेअर कधी बघायला मिळाला तुम्हाला? मला वाटत नाही माझ्या जीवनामध्ये असा प्लेअर बघायला मिळेल मला. म्हणजे याला सांभाळा, अजून सांभाळायला प्लीज. आणि मजा येते आणि असंच छान मित्र आहे. म्हणजे असं बोलू शकतो मी असं काय की तो लहानाचा मोठा आमच्यासमोर झाला आहे. पाकिस्तान टूरला त्यांनी येऊन धमाल केली आमच्याबरोबर. पहिली टेस्ट मॅच खेळला आणि आऊट झाला. आणि कराचीमध्ये ड्रेसिंग रूम खूप मोठं होतं आणि सगळा राग आमच्यावर काढला. कसा काय? टेनिस बॉल घेतला, इम्रान खान झाला, मार्शल झाला, सगळ्यांचे ॲक्शन करून आमच्या इकडे आम्हाला बॅटिंग करायला सांगायचा. आणि त्याला बॅटिंग बॉलिंगचे खूपच खास आहे, म्हणजे किडा होता त्याला म्हणजे. आणि त्यावेळेस आम्हाला चिक्कार बाउन्सर मारले त्यांनी वेगळे वेगळे ॲक्शन करून. सगळ्यांची ॲक्शन केलं, त्यामध्ये अब्दुल कादरची पण ॲक्शन केली आणि शेवट त्यालाही मारला. प्रवीण, तुमचं गुरुकुल एकच, त्या गुरुकुलाबद्दल सांग थोडं, ज्याच्यातनं तुम्ही दोघं बरोबर आहात. आणि मग 93 साली
किंवा 92 साली जेव्हा साऊथ आफ्रिकाला गेलात, 93 साली इंग्लंडमध्ये तुम्ही दोघं एका टीममध्ये खेळलात, त्या गुरुकुलाबद्दल सांग की ज्याच्यातनं तुमच्यासारखे तुम्ही दोघंच नाही आणखी पण बरेच प्लेयर होते जे अशा गुरुकुलातनं निघाले बाहेर. नक्कीच आपण जो गुरुकुल म्हणतोय ते आमचे आदरणीय आचरेकर सर. मला वाटतं एक अनेक जसं मुंबईने आपण म्हणतो की 41 वेळा रणजी ट्रॉफी जिंकली आहे, पण त्याकरता खेळाडू जितके महत्त्वाचे होते मला वाटतं कोचेसचाही तेवढाच मोठा हातभार आहे. वासू सर असो, अण्णा वैद्य असो आणि आचरेकर सर असो. कारण क्रिकेटर असतात पण त्यांना घडवणं महत्त्वाचं असतं. आणि जसं आपण म्हणालो की सचिनला अजित जेव्हा घेऊन आला होता, तो 10 वर्षाचा होता आणि माझे आणि सरांचे जसे सूर जुळायचे, तर त्यावेळेला सर मला एकच वाक्य बोललेले सचिनबद्दल की 2च बॉल खेळला, बॅटमधनं एक असा वेगळा आवाज आला. ते माझं वय नव्हतं, मी जस्ट 14 वर्षाचा होतो, क्रिकेट काय कळत नव्हतं. पण सर म्हणाले, सर तसे फार कमी बोलायचे आणि कोणाबद्दल चांगलं तर जास्त कधीच बोलायचे नाही. पण मला एकच वाक्य आजही आठवतं की हा हिरो आहे. तर मला ते वाक्य, त्या हिरोचा अर्थ कळला की थोड्या दिवसांनी मुंबईचा हिरो झाला, थोड्याच दिवसांनी 5 वर्षांनी तो देशाचा हिरो झाला. आणि असा हिरो करता क्रिकेट विश्वाचा हिरो तर झालाच, पण त्यांनी जे 100 शतकं केलीत ते आमच्या गुरुकुलातून आचरेकरांचे जे संस्कार होते की तो एक चांगला माणूसही त्याच होता की आम्हाला सरांनी ते एक कुठेतरी होती की क्रिकेट डोक्यात कसं जाऊ नये ही मला वाटतं पहिली आमची शिकवण असायची सरांकडे. आणि आजही बरं वाटतं की क्रिकेट सोडून 10 वर्ष झालीत त्याला, तरी आज तो हिरो म्हणूनच राहतो आहे. त्याच्यात अनेक त्याला प्रलोभनं आली की जाहिरातीची, पण तंबाखूची जाहिरात त्यांनी अजूनही कधी केली नाही. आणि करणार नाही मला माहिती आहे. कारण केलं तर त्याला उत्तर द्यायला लागेल कोणाला तरी, जे उत्तर तो देऊ शकणार नाही तर तो करणार नाही. आणि त्या व्यक्तीसाठी जे उत्तर होतं तर अजून एक मला तर जसं आपण 100चं बोललो, पण सचिनच्या इंटर कॉलेजेसच्या 100बद्दल पण मला बोलायचं आहे. कारण की सचिनने कीर्ती कॉलेजला खेळावं ही त्याच्या वडिलांची इच्छा होती. आणि मी 18 वर्षाचा असतानाच रेल्वेला जॉब घेतलं. तर माझ्या घरी एक दिवस आले आणि मला म्हणाले तू कीर्ती कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आणि संपूर्ण मॅनेजमेंटला सांगायचं की कीर्ती कॉलेजचं क्रिकेट चालू करायचं. तिथे क्रिकेट नव्हतं आणि सचिन इंडिया खेळल्यावर कीर्ती कॉलेजला आला, 2 इनिंगला शतकं केली आणि कीर्ती कॉलेजला जिंकून दिलं. म्हणजे किती अन्याय हा बॉलर्सवर की इंडियासाठी खेळून आल्यावर कीर्ती कॉलेजसाठी खेळून त्या बॉलर्सनी काय वाईट केलं होतं, त्यांची काय चूक होती. पण कीर्ती कॉलेजला ट्रॉफी मिळणं पण तेवढंच महत्त्वाचं होतं आणि मिळाली. तर असाच प्रवास चालू राहिला. 92-93 साली तू पाहिलंस. 2000 साली मी पहिल्यांदा पाहिलं नायरोबीमध्ये एक असा डाव्या हाताचा बॉलर होता, उंच उडी मारून त्यांनी 2-3 मिडल स्टंप काढले ऑस्ट्रेलियाचे. सचिन पण खेळत होता तेव्हा. जेव्हा झहीर खान पहिल्यांदा इंडियन टीममध्ये आलात तुम्ही, तेव्हा सचिन ऑलरेडी मोठा स्टार झालेला होता. तेव्हाचे काय एक्सपिरियन्स आहे, म्हणजे असं वाटलं का की अरे आपल्यासमोर सचिन आहे, मी काय बोलू त्याच्याशी, आणि ते ॲटमॉस्फिअर कसं होतं? नाही, ते तुम्ही आधी बोलत होतात ना की मुंबईने सांभाळलं आहे ना असं. तर जेव्हा मी सचिनला पहिल्यांदा ॲक्च्युली भेटलो, त्याला आठवत असेल सनगेस मफतलालची मॅच होती MIG क्रिकेट क्लबवर. तर एक अशी थोडी फेज आलेली, 96 नसेल, 98 असेल मला वाटतं. 98 ची थोडी लक्षात असेल 100%. ऑफकोर्स. तर त्या मॅचमध्ये म्हणजे सचिन सनगेस मफतलालची ती मॅच खेळ होता, कारण त्याला थोडी प्रॅक्टिस पाहिजे होती आणि थोडं टाईम स्पेंड करायचा होता मध्ये आणि सगळं काय असं, म्हणजे थॉट प्रोसेस अशी होती सगळी. आणि तिकडे ते एक अंपायर, क्लब क्रिकेटचे अंपायर होते मला वाटतं, एक यादव म्हणून. तर माझी फर्स्ट टाईम इंटरॅक्शन माझं सचिन बरोबर त्या वर्षीचं. आणि त्या मॅचमध्ये त्या अंपायरने त्यांना आऊट दिला आहे. तर ते तुम्ही सांभाळायचं बोलता ना, तर मला तर असं ते इम्प्रेशन नाही आहे माझं ॲटलिस्ट. म्हणजे आऊट दिलं, फुल स्ट्रेच फॉरवर्ड, ऑफ साईड, ऑफ स्टंप, सचिन स्ट्रेच करून असा खेळलाय. कोण मीडियम पेस बॉलर टाकत होता आणि आऊट दिलं. कारण सचिन तेंडुलकर, मला वाटतं सचिन तेंडुलकर होता म्हणून अंपायरने डिसाईड केलं की आऊट द्यायचं आहे. तर आऊट होतास नाही. आणि मग सचिन बाहेर आला आणि सचिन आईस्क्रीम खात होता.
कारण दॅट वॉज हिज फेवरेट पास टाईम की जर इनिंग खराब झाली तर ही हॅज टू मेकअप दोज. म्हणजे खराब झाली तर आईस्क्रीम, चांगलं झालं तर वडापाव. नाही मे बी ते काहीतरी कॅलरीचं कनेक्शन असेल ना, ते 100 जायला पाहिजे आत. रन्स नाही तर मग कॅलरीज लाईक दॅट. सो बट माझं इम्प्रेशन म्हणजे तेव्हा तो फर्स्ट टाईम त्याने मला सांगितलं की ऑफकोर्स ऐकलं असेल त्याने की मी जोरात टाकतो वगैरे, जोरात टाकशील ना बॉलिंग वगैरे असं. आणि एवढं नॉर्मल कॉन्व्हर्सेशन होतं. तर जेव्हा मी इंडियन टीमसाठी खेळलो, म्हणजे मी ही स्टोरी याच्यासाठी सांगतोय कारण माझं फर्स्ट इंट्रॅक्शन सचिन बरोबर तेव्हा होतं. आणि मला ॲक्च्युली सांगितले सचिनला सर बोलून हाक मारली पाहिजे आणि तू असं नाही बोलू शकत, फक्त सचिन नाव नाही घेऊ शकत वगैरे असं. आणि सचिनला आठवत आहे की नाही माहीत नाही, मी ॲक्च्युली फर्स्ट टाईम वेन आय स्पोक विथ यू आय सेड सर हो मी टाकतो, जोरात टाकतो वगैरे असं. आणि ह्याने जसं माझ्याबरोबर कॉन्व्हर्सेशन केलं ना, त्याच्यानंतर मला असं कळलं की मला जे बोलतायत ते चुकीचं बोलतायत. की मला असं हे मुंबईचं क्रिकेट, पण मुंबईच्या क्रिकेटमध्ये असं आहे ना की तुम्ही कुणाला असं एकदम सर किंवा असं नाव आहे नाही, रिस्पेक्ट एकदम सगळ्यात जास्त द्या, बट तुम्ही नावाने हाक मारतात सगळ्यांना. तर म्हणजे असं दिलीप सर नाही म्हणत आपण, नुसतं दिलीप म्हणतो दिलीप असं. सर तर दिलीप सर. पण सचिनला मी सचिन म्हणून बोलवतो कारण त्याचं रिझन इज सचिन हिमसेल्फ. म्हणजे मी ते सांगण्याचा प्रयत्न करतोय की इट्स नॉट की आपण त्याला तसा हाक मारला पाहिजे. तो ही मेक्स यू फील सो कम्फर्टेबल की यू स्टार्ट फिलिंग दॅट कम्फर्टेबल. आणि त्याने तसं केलं माझ्याबरोबर पण. आणि माझ्यासाठी सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग कॉन्व्हर्सेशन्स सचिन बरोबर तुम्ही नैरोबीचं बोलतायत. नैरोबीचं ऑफकोर्स वॉज अ बिग टुर्नामेंट फॉर मी, बट आय हॅड दिस बॅकअप ऑल्सो आधी. पण सगळ्यात जास्त कॉन्व्हर्सेशन्स मी सचिन बरोबर एन्जॉय केले जेव्हा मी स्पेलमध्ये असायचो आणि सचिन विल बी ॲट मिड ऑन मिड ऑफ. आणि ही वूड हेल्प मी की कसं बॅट्समन तुला कसं खेळायला बघतोय. आणि त्याचे एक्झाम्पल सांगायचे झाले तर सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल इज मायकल वॉन. की सचिन मला बोलला की नाही तू राऊंड द विकेट जा. आणि ही एक्सप्लेन टू मी की का फेमस 2002. या 2002. हां 2002 त्याच्यानंतर 2007 ऑल्सो. बट ही एक्सप्लेन टू मी की काय रिझन आहे की तेव्हा मायकल वॉन एवढा चांगला सोडत होता. आणि तो मला बोलला की जेव्हा तू टाकतोयस त्याला, जेव्हा त्याचा राईट आयच्या इकडे बॉल जातो ना, तर ही इज नॉट गोन अ प्ले. आणि जेव्हा तू ओव्हर द विकेट टाकतोयस तेव्हा इट्स बेसिकली मेकिंग इट इझियर. जेव्हा तू राऊंड द विकेट जाशील तेव्हा ही विल हॅव नो ऑप्शन बट टू प्ले ॲट इट इवन इफ द बॉल इज आउटसाइड. नाव दिस डिटेलिंग आय वुडंट हॅव नोन ॲज अ बॉलर. ठीक आहे, मी आय विल ॲनालाइज टू अ सर्टन डिग्री, बट टू दिस डिटेल आय नेव्हर न्यू. अँड आय स्टार्टेड लुकिंग ॲट द गेम लाईक दॅट थँक्स टू हिम. आणि so that is the detailing which he goes to. I remember Marcus North also in Bangalore. तर बँगलोरमध्ये तो आय वॉज बॉलिंग अ व्हेरी गुड स्पेल. आणि त्या स्पेलमध्ये सचिन वॉज ॲट मिड ऑफ. तर मी ऑलरेडी 3 ओव्हर झालेल्या 4 ओव्हर झालेल्या आय वॉज इन दॅट स्पेल. आणि तो एकदम चांगला खेळ होता मला, म्हणजे की असा ऑफ स्टम्पचा बॉल सोडणार आणि आत टाकलेला खेळणार असं. तर ही गेव द सेम एक्सप्लेनेशन दॅट टाईम की जर तू जास्त बाहेरनं टाकशील, जर इफ यू गो वाईड द क्रीज फर्दर, then he will have to force himself to play the ball, कारण everything is going to seem to him, even if you bowling बाहेर, he will think that त्याच्याकडे येत आहे सगळं. So these are the detailing which he had and which always helped me also every time. So I enjoyed those conversations the most while playing with him. एकदा आम्ही कॉमेंट्री बॉक्समधनं मला सांगितलं की सचिन खाली डगआउटमधनं इंटरव्ह्यू करणार आहे. आणि नेमकं तेव्हा बोलताना विकेट पडली. आम्ही मॉनिटरवर बघत होतो, आम्हाला माहिती आहे काय झालं. तर मी असंच म्हणालो की आय थिंक इट्स स्ट्रेटन्ड. ही सेड नाही, इट्स स्ट्रेटन्ड बिकॉज ही वेंट अ लिटल वायडर, इट पिच्ड अँड जस्ट टर्न्ड अवे अँड द ट्रॅक वॉज अ लिटल बाउन्सी, म्हणून एवढा बाउन्स झाला. म्हटलं तुला खालनं दिसलं कसं हे सगळं, कारण दिसणं शक्यच नाही खालनं. तो नाही, ज्या तऱ्हेने शॉट खेळला त्याच्याने मला कळलं ते असं होणं. म्हटलं बरं झालं बाबा तू खालनंच बघ, वर नको येऊ, कारण आमची 20 वर्ष झाली इथे, मला आणखी 30 करायची, तिथे वर नको येऊ. तो चौघांवर आमच्या गप्पा चालू राहतील. पण सचिनच्या काही मित्रांनी पण काही मेसेजेस पाठवलेत, ते बघू. सचिन आणि सौरवची जी ओपनिंग पार्टनरशिप झाली, तर म्हणून सौरव काय म्हणाला ते ऐकूया.
Yeah, can we get Saurav's audio, video? With Sachin, many memories here because I've known him from the age of 14. That's when I first saw him in Indore, and then went on to play so many matches for India, captained him, opened with him so many matches. What stood out for me is his love for batting. He just batted in the nets, and Vasu sir was the coach then. He had to pull him out of the nets to get others to bat in a camp. We had a month-long camp. And I think what stood out for me is that how much he wanted to play the game. Obviously, greatness came later. He kept improving as time went on and became probably the best batsman I've seen. But for me, what stood out was his hunger and passion and the want to play the game, which I keep telling all youngsters. Everybody is not born with the talent of Sachin, but if you have the hunger and want and the determination, you'll at least play 50% of the matches he's played. म्हणता म्हणता म्हणून गेला की यू विल प्ले ॲटलीस्ट 50% ऑफ द मॅचेस. म्हणजे ते 50% पण 100 टेस्ट झाल्या. हां, अशाच 50% नाही, अशा 100 टेस्ट झाल्या. बाय द वे प्रवीण वेल डन, असं मस्त असं इंटरेस्टेडली असं डोकं हलवत होतं असं बघितलं मी. काय पप्पूनी माझ्यावर जबाबदारी टाकली होती, तो प्रश्न मी विचारला होता त्याला. पण आय डोंट नो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नाही की सचिन आणि सौरवमध्ये आणखी एक कॉमन होतं. दोघांना फास्ट बॉलर व्हायचं होतं. लकीली नाही झाले. कॅन यू इमॅजिन दोघं फास्ट बॉलर झाले असते तर विघ्नेश तुला चान्स मिळालाच नसता. दोघं जर फास्ट बॉलर झाले असते तर. तुम्ही जे केलं, तुम्ही म्हणतो दिलीप सर, तुम्ही जे केलं सचिनसाठी, हे एक मुंबई क्रिकेटच्या कल्चरमध्ये होतं ना, की जर चांगला कोणी प्लेयर दिसला तर पूर्ण सगळे सांभाळायचे त्याला. वाय डिड यू थिंक की मी हे केलं पाहिजे? हे मुंबईमध्ये मी पाहिलं. मी दुसऱ्या शहरात खूप क्रिकेट बघितलं आहे, पण मी मुंबईत जे बघितलं ते आणखी कुठे नाही बघितलं. एक तर मी केलं असंच नाही, परंतु इवन अंपायर्स पण करतात, अंपायरिंग करतात. मी कुठेही मुंबईमध्ये ते देऊन सांगतात की हा मुलगा चांगला आहे, ह्याला बघा म्हणून. मी केलं म्हणून असं नाही आहे, सगळ्यांना करतात तसं. आणि एक लहान लहान शहर तसं बघितलं तर. पण तुम्ही आपण जर बाहेर गेलो, महाराष्ट्रामध्ये गेलो तर 26 डिस्ट्रिक्ट्स आहेत तिकडे. तर स्पॉट करायला इझी नाही आहे. ते इकडे इझी आहे ॲक्च्युली स्पॉट करायला, कारण इंटर स्कूल टुर्नामेंट असतात. आपल्याकडे 125 टुर्नामेंट्स आहेत मुंबईमध्ये. म्हणजे ॲक्च्युली रोज खेळता येईल त्यांना. आणि ऑफकोर्स सचिन अरे हॅरी शील्ड, गाय शील्ड त्यांनी खूप रन्स केल्या, त्याच्यामुळे स्पॉट करायला काय इझी होतं सचिनला पण स्पॉट करायला. काय म्हणजे काय असं कपिल देवला सांगणं बॉलिंग कर, हे काही मोठेपणा काहीच नव्हता ना. म्हणजे असंच काय कोणासाठी केलं असतं ना. असं काय नाही. परंतु नाही ना, ते वासू त्याच्या प्रेमात होते वासू, आणि म्हणाले की दिलीप तू त्याला बघ, कसे करून बघ म्हणून. मला लिटरली धरून घेऊन गेले, चल म्हणून बघ म्हणून त्याला. आणि बघितलं नंबर ऑफकोर्स मी नेटमध्ये त्याला बघितला. नंतर मग आपण मुंबईच्या नेटमध्ये त्याला बघितला. एकदा मला आठवतं आहे तर मुंबईला घेतला तर 4 दिवस प्रॅक्टिसलाच नाही आला सचिन. तर मी वासू आमचे कोच होते, वासूला बघितलं, वासू आपण लहान मुलांना घेतो ना, त्याला काय तेवढा इंटरेस्ट नसतो रे. तर 5व्या दिवशी सचिन आला तर वासू जरा हे झाले होते. मी तर असं बोललो म्हटल्यानंतर, सचिन कुठे होता? नाही म्हणजे एक्झाम परीक्षा होती माझी. कसली परीक्षा? तर ड्रॉइंगची परीक्षा होती. तर वासू म्हणाला, अरे बाईनं सांग ड्रायव्हिंगची परीक्षा आहे की ड्रॉइंगची नाही. किरण, लहानपणच्या गोष्टी खूप असतील, पण सचिनचं करिअर बघितलं तर ते 2 इनिंग्ज होत्या. म्हणजे आम्ही बरेच वेळा जेव्हा लोक म्हणतात की सचिनबद्दल सांग, म्हणतो पहिली इनिंग्स विवियन रिचर्ड्स होती, दुसरी इनिंग्स सुनील गावस्कर होती. दुसऱ्या इनिंग्समध्ये लोकांना माहिती आहे की नाही माहीत नाही, ते डॉक्टर असतील त्यांना माहिती असेल, पण शरीराचा असा एक अंग नव्हता जिथे इंजुरी नव्हती. आणि तरी सेकंड इनिंग्समध्ये एवढे 100 झाले. ते तितक्याच उत्सुकतेने बघितले असतील. त्या सेकंड फेजबद्दल मला सांग, कारण पहिली फेज जी असते प्रचंड टॅलेंट आहे, वर्क एथिक अगदी फारच सुंदर आहे आणि रन होतात. पण जेव्हा आपलं शरीर म्हणतं की तू हे करू शकत नाही, तिथे जाऊ शकत नाही, ते करू शकत नाही. एकदा सचिनने मला सांगितलं की पलंगातनं उठून बाथरूमला जायला 5 मिनटं लागायची, एवढी बॅक इंजुरी होती.
त्या फेजबद्दल मला सांग, कारण लोकांना कळलं पाहिजे की जेव्हा अडचणी असतात लाईफमध्ये तेव्हा सुद्धा आपण कसं छान करतो. एक तर मी सचिनचं 24 वर्ष डोकं वाचवलं आहे मी. हे 2 नंबरचा फोटोग्राफ आहे ना, ते हेल्मेट मॅन्युफॅक्चर आम्ही करायचो. डोकं वाचवलंय. कारण की सचिन आमचेच हेल्मेट घालत होता. ते बडोद्याला आम्ही बनवायचं होते आणि ते पहिलं हे पाकिस्तान टूरचा फोटोग्राफ आहे हा. ती बॅट पण त्याची आहे, ती बॅटचे 2 तुकडे झाले असेल तुला आठवतं. आणि आपण ते ॲरल्डेट लावून ती बॅट तयार केलेली परत. तो सगळंच कॅरी करायचा किट बॅगमध्ये, सगळंच आहे त्याकडे. टेप सगळं रिपेअरिंग स्वतःच करायचं. ती बॅट बाहेर पण पाठवलेली नाही, ते स्वतःनेच रिपेअर केली, तसाच खेळला परत. पण इंजरीबद्दल तुम्ही जे म्हटला सेकंड फेजचं, एक सांगतो एक्झाम्पल. म्हणजे कसा माणूस किती मेंटली स्ट्रॉंग असतो. शेवटलं वर्ष त्याचं IPLचं, सचिन तेंडुलकर नाही खेळणार. 2013. आम्ही सकाळी टीममध्ये असायचं, मी पण मुंबई इंडियन बरोबर होतो. सकाळी मी जिमला जायचो, तो 11, 11:30, 12ला सचिन पण यायचा जिमला. त्याची एक्सरसाइज करायचं, त्याचे जे थेराबँड आहेत सगळे एक्सरसाइज करून, थोडे वेट्स करून. तर मी त्यावेळेस दिनेश कार्तिक पण होतात, तर त्याला मी लवकर घेऊन जायचो वानखेडे स्टेडियमला प्रॅक्टिसला. 1:30-2 वाजता जायचो. तर हा पण मागे मागे आपला यायचा तिकडे, टक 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 चाललेत, बॉल मारतो पॅड घालून. संध्याकाळी आमच्याकडे बॅचेसमध्ये प्लेयर येतात प्रॅक्टिस करायला. हा अगोदर सर्वात सिनियर, हा संध्याकाळी ते पॅड्स 8 वाजता 8:30 काढायचा पॅड्स. म्हणजे तेंडल्याला एक दिवशी मी विचारलं, म्हणजे तेंडल्या काय चाललं आहे. बोले माझ्या बॅटचा फ्लो येत नाही आहे. मी तिकडे पडलो. म्हटलं 24 वर्षापासून तू क्रिकेट खेळतोय, तुझ्या बॅटचा फ्लो येत नाही आहे. म्हटलं तुझं म्हणजे बघा तुम्ही द डेडिकेशन की नाही, मला करायचं आहे, माझ्या बॅटचा फ्लो येत नाही, फील येत नाही आहे. क्रिकेटरचा नेहमी एक फील असतो, तो फील नाही येत. पण त्यात त्यांनी जे इंजरीज ज्या मॅनेज केल्या, आय थिंक इट्स अ हॅट्स ऑफ. आय थिंक मोर अबाउट मेंटल. इंजरीज तर तुम्हाला होतात, इंजरीजमध्ये तुम्ही क्रिकेट खेळतात, आणि जो इंजरीमधनं क्रिकेट खेळून जो बाहेर मोठा प्लेअर बनतो ना, तो जगातला मोठा प्लेअर बनतो. हा तेंडुलकर, मला माहिती आहे त्यांनी मला एक दिवस सांगवलं, त्यांनी काय इंजरी मोजून दाखवलं मला का 12, त्यांना 12 झालेत, 12 इंजरीज झाल्या, त्याच्या सर्जरी झाल्या, सॉरी 12 सर्जरीज झाल्यात. कारण त्या काळी म्हणायचे की जेव्हा सचिनला जी सर्जरी झाली तेव्हा लोकांना कळायचं की तो बॉडी पार्ट आहे आपल्यात. हा, म्हणजे एवढं सगळं करून तो मॅनेज करून तो शेवटलं वर्ष तो खेळला, तो म्हणजे कमालचं. म्हणजे माझं ते म्हणजे प्रवीण जसं म्हटलं, क्रिकेटला रिस्पेक्ट करणं, तेच डेडिकेशन करणं, त्याचं ते बॅटिंग करणं. म्हणजे शेवटलं वर्ष तू 400-400 बॉल मारतोयस तो. नंतर मग तुला म्हणतो जे बॉलिंगची जी खाज होती, नेटमध्ये बॉलिंग पण येऊन टाकायचं. म्हणजे संध्याकाळी तो 9, 9:30ला घरी जायचं. बाकी लोक 1.5 तास यायचे प्रॅक्टिस करून, हॉटेलमध्ये जायचे परत. मला अजूनही वाटतं की जर सचिन लेग स्पिनर झाला असता चांगला, आणखी चांगला नाही आणखी चांगला, तर किती विकेट घेतली असते माहीत नाही. कारण 2 खूप महत्त्वाचे इंडियाचे विन्स होत्या. एक कलकत्त्याला 2001मध्ये हरभजन सिंगनी 7 घेतले विकेट, मधले 2 कोणी घेतले. आणि आपण ॲडिलेडमध्ये खूप मोठी विन होती आपली, तिथे पण सचिन, तिथे पण ना 2 का 3, 2. आणि तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, पहिले जे 4 टेस्ट विकेट्स होते सचिनचे, ते 1 विकेट मीडियम पेस, 1 विकेट ऑफ ब्रेक, 1 विकेट लेग ब्रेक. तर जेव्हा कॅप्शन यायचं तेव्हा ते आम्हाला कानात ग्राफिक्सवाले विचारायचे, सचिन इज बॉलिंग, व्हॉट शुड वी राईट? शुड वी राईट राईट आर्म मीडियम? आय सेड डोंट राईट राईट आर्म मीडियम बिकॉज ही विल वॉन्ट यू टू से राईट आर्म फास्ट. एकदा त्यांनी राईट आर्म ऑफ लिहिलं, पहिला बॉल लेग ब्रेक. शेवटी म्हणाल राईट आर्म एनिथिंग लिहा. आपण सौरवकडनं ऐकलं. कॅन यू प्ले कपिल्स व्हिडिओ ऑल्सो प्लीज? कपिल हॅज ऑल्सो सेंट अ मेसेज. कॅन यू प्ले कपिल हिज व्हिडिओ? When he picked for the Indian team to play against Pakistan, happened to be my 100 test match and his debut, and very quiet, shy guy, absolutely like schoolboy. You can make out, वो हमारे कहते हैं ना, दूध के दांत भी नहीं टूटे थे, अभी ऐसा लग रहा था. And he played
Imran Khan, Waqar Yunus, and Wasim Akram, one of the best bowler at one given time. He got a hit on his face, then they keep on playing and played so well. I thought he got rattled with, got on his face the ball. But, the talent was there, so he bounced back, and I really admire. Only if I have to talk both the things, I would say he was meant to make hundreds, no doubt about that. 100 was his passion, and end of his career, one can say he knows how to make 100. He picked the line very quickly on bouncy track and seaming track. And on the front foot, on the back foot, he has everything. His balance was par excellence. People like us, we used to move and try to adjust ourselves with the pace. He never did that. He never ever got rattled. That's the biggest thing. He never lose his temper. And when umpire given out, when he's not out also, he used to put his head down and walk. I think his temperament was, I would say, was the best, more than anything else. Talent-wise, there is no shortage. Same ball he can hit cover drive, same ball he can hit over the cover for a 6. Same thing he used to do, the straight drive, and he can hit to the screen also. Those type of ability, just picking the ball, length ball, and lifting it, or playing straight, you need a special talent. That's why they become a great player. Great or greatest player had extra time than normal players. लोक 100 टेस्ट खेळतात ना, लोक 100 टेस्ट खेळतात. 100 करणं, मी अजूनही लोकांना सांगतो, जरा डोळे मिटा आणि जस्ट असं शब्द काळ तोंडात ना, 100 हंड्रेड्स एकदा करून बघा तुम्ही. 100 हंड्रेड्स अँड सी तुमच्यात फिलिंग काय येईल. 100 हंड्रेड्स करणं शक्य नाही. प्रवीण, त्यातला कुठलं तरी एक इनिंग आठवते तर 100पैकी 1-2 तर कठीण आहे, पण तुझी फेवरेट अशी कुठली इनिंग होती त्यातली आणि का? म्हणजे 100मध्ये मी नेहमी सचिनला, मला आजही सांगतो की मला ती परची 100 फार खूपच जवळच्या वाटतात, कारण का मी त्या मॅचला 12वा होतो आणि सेकंड इनिंगला त्याच्या 100 होता. आणि परची विकेट अशी होती की ती खूप हार्ड असते आणि जसे जसे दिवस जातो त्याच्यात भेगा पडत जातात. आणि जेव्हा मी 12th मॅन म्हणून जेव्हा तिकडे ड्रिंक्सला गेलो तेव्हा आम्ही बघितले की सचिननी तिथे बॅट तिकडे राहील एवढ्या मोठ्या भेग होती तिकडे, आणि त्या भेगेवरून बॉल कुठेही जाऊ शकत होतो. पण त्या इनिंगमध्ये त्यांनी जे बॅकफूट पंच आणि कट करून, पण का एक नॉर्मल विकेट आपल्याला कळतं की बाउन्स आहे, पण तिकडे तुम्ही काही प्रेडिक्टच करू शकत नव्हतात आणि त्या प्रेडिक्ट न करता त्यांनी जी इनिंग केली. म्हणून मला ती आजही एकदम डोळ्यासमोर दिसते की मी जी ड्रेसिंग रूममधून आणि त्या विकेटवर जाऊन बघितलेली ती इनिंग होती की एवढ्या मोठ्या भेगा असताना ती जाऊन त्यांनी ती 100 केल्या. आणि आपण त्या मॅचमध्ये, म्हणजे ते कुठल्याही क्रिकेटरसाठी ऑस्ट्रेलियन दौरा हा नेहमीच असतं आणि सचिन त्यावेळेला 18 वर्षाचा होता आणि त्यावेळेला त्यांनी ते करणं, मला वाटतं त्याच्या दुसऱ्या एंडला बॅटिंग कोण करत होता? मोरे साहेब आमच्या सगळ्यांबरोबरच असायचे. नाही, ती इनिंग आय थिंक म्हणजे नॉन स्ट्रायकरवरनं जे बघितली मी इनिंग, आणि तुम्हाला हा इन्सिडेंट तुम्हाला कोणालाच माहीत नाही, सांगतो तुम्हाला इन्सिडेंट. ऑस्ट्रेलियन्स एकदम खडूस असतात, ॲप्रिशिएट करत नाही. पर्थला आम्ही उभं राहतो, जरा मास्टर्सचं बोलायचं म्हणजे उभं राहायला लागेल थोडंसं. पर्थला जास्ती करून लोक असा शॉट मारतात वरून, हा छोटा असा कवरमध्ये मारतोय. तर ॲलन बॉर्डर एवढा हरामी, म्हणजे बदमाश, दादा क्रिकेटर. फर्स्ट स्लिप, सेकंड स्लिप आपला टॉम मोडी, डेव्हिड बोन, डीन जोन्स. ओळीन पर्थला असे की मागे लागलं की मागे बघायचंच नसतं, वी हॅव टू वॉक. आणि सचिन बॅटिंग करत होता, तर हा शॉट मारला. इयन हेली, ॲलन बॉर्डर, टॉम मोडी, डीन जोन्स असे एक दुसऱ्याकडे बघायचे आणि एक्नॉलेज करायचे. आणि मी नॉन स्ट्रायकरने सगळं बघतोय मी,
म्हटलं ऑस्ट्रेलियन तुम्हाला असं कोणी एक्नॉलेज करत नाही आणि ऑन फील्ड चान्सच नाही. मग ती इनिंग जी मास्टरची होती, म्हणजे तिकडे एक बॉल टाकला विटनीनी, लेग स्टंपच्या बाहेर पडला आणि सरळ गेला डीन जोन्सच्या हातात सेकंड स्लिपमध्ये. तर आमच्या इकडे दोघं तिघं असेच आऊट झालेले. कळलं कळलं. आणि लिटरली म्हणजे ते बॅट ठेवली होती तिकडे, बॅट ठेवलेली आणि बॅट अशी राहिली, उभी राहिलेली पर्थच्या विकेटवर. मग एवढे मोठे क्रॅक्स होते त्या सेकंड इनिंगमध्ये. आय थिंक फॉर मी आय थिंक इट वॉज अ व्हेरी स्पेशल इनिंग तेंडल्याची. आणि म्हणजे क्लास, म्हणजे वरचा क्लास म्हणतात ना. आणि ते पर्थवर बॉल जो जातो आणि आम्ही दोघेही छोटे, म्हणजे पुढे शॉट टाकला तरी आम्ही डोक्यावरनं बॉल जात होता. म्हणजे थोडा म्हणजे कुठल्यांदा टाकला की डोक्यावरनं बॉल जात होता. म्हणजे शॉट टाकला तर चान्स, म्हणजे मजा यायची आम्हाला. पण ती इनिंग मास्टरची एकदम, म्हणजे हा आला जे म्हटलं, पण मी नॉन स्ट्राईकवरनं बघितली. आय थिंक मी वॉज वन द लकी पर्सन. वी वर ऑल लकी. कारण ती माझी पहिली ऑस्ट्रेलियाची टूर होती ॲज अ कॉमेंटेटर. तेव्हा मी ती इनिंग्स बघितली आणि खरोखर सांगतो, मला वाटलं सचिन 6 फूट 4 इंच उंच आहे म्हणून. कारण त्या हाईटचा माणूस त्या बाउन्सवर, ॲज ही वॉज सेईंग, गेटिंग ऑन टॉप ऑफ द बाउन्स, क्रॉस बॅट नव्हते. तर खरंच मला वाटलं 6 फूट 4 इंच आहे. पण रन का केले तेवढे त्या बॅटनी? कारण नोव्हेंबर 91 मी दिल्लीहून फ्लाईट बदलत ऑस्ट्रेलियाला चाललो आहे. मला एक फोन आला अजित तेंडुलकरचा. अरे तू ऑस्ट्रेलियाला चालला आहेस ना? म्हटलं हो. सचिनसाठी एक बॅट नेशील? म्हटलं नेशील? नाही म्हटलं. कस्टम्समध्ये तिथे लाकडाच्या गोष्टी अलाउड नसतात. तर सेड व्हॉट इज दिस? तर आता मी पहिल्यांदा जातो, मला काय माहिती, ते कस्टम्सवाले शॉर्ट्समध्ये होते. आय सेड नो, दिस इज फ्रॉम सचिन्स ब्रदर, ही वॉन्टेड अ बॅट. All the more reason, mate. I think we need to drill holes through it, म्हणाला. I wish I can meet the same person. I said, drilled holes through it, doesn't matter. It still have got the 100. आता ती प्रॅक्टिस बॅट होती का मॅच बॅट होती मला माहीत नाही. पण दॅट वॉज वन ऑफ द ग्रेट्स. आणखी 2 कॉलिग्स आहेत सचिनचे, संपायच्या आधी त्यांचे पण आपण पटकन मेसेजेस ऐकू. एक, वन ऑफ द नाइसेस्ट पीपल इन वर्ल्ड क्रिकेट, VVS लक्ष्मण. सो लेट्स सी VVS लक्ष्मण अँड देन a challenge from Anil Kumble. What is one thing which I would like to emulate was probably the 100 he got against Australia in 1992 as a youngster who's touring Australia for the first time, coming from subcontinent, and that also at Perth, which was supposed to be the quickest wicket in world cricket. Quick, bouncy wicket against Merv Hughes, against McDermott when the team was struggling. But the way he played, especially those back foot shots through the cover region, to the point region, I mean, that even while talking, I can feel that goosebumps, because that for a youngster is innings you want to play for your team, and innings which I am very, very fond of. Even now sometimes I watch on YouTube and just it amazes me that how could he play the back foot shots, whether it's the pull shot or the square cut, because it was so heavy, and I was someone who used to play around with a lighter bat, but his bat was heavy, but still he could play those back foot shots, horizontal bat shots, because you can play still the vertical bat shot. That's good. With the heavy bat, in fact, you can just punch the ball and you can get value for your shots. But to play the horizontal, shots, I mean, I don't know how he could do that, and he did that effortlessly. He used to really take care of his bats. So he was a cricketer, he was a batsman, but he's also a very talented carpenter, because he exactly knew how to scrape off the weight, so that he can get the feel which will give him that confidence when he's out there in the middle taking on the opposition bowlers. So this is the experience which I would like to share. This was in 2001, where after the Australian series, me and Harbhajan were doing a shoot for Pepsi. After the shoot, I had Sachin invited both of us for dinner, and I didn't know so much about Mumbai traffic during that time. So I had committed for an interview for Elle magazine,
and that was in South Bombay, close to Taj Mahal Hotel where I was staying. And I and Baji told that we will come to his place probably by 9 o'clock for dinner. And I started at about 8:15, thinking that I would reach there by 9. But unfortunately, I reached there at probably around 10:45 or 11. Oh my God. So neither he or Anjali ate their dinner. They wait. I actually was on the phone requesting them to please go ahead, have the dinner, and I'll come because I was literally embarrassed, with the situation I was in, especially with a good friend, a great cricketer who's invited me to his place. But both of them waited for me, and we ended up eating dinner at about 11:30, 11:45. Anjali served the food to me, Baji, and obviously Sachin, and she also joined us for dinner. And that I would never ever forget that. He didn't require to do that, but that is the kind of values which has been inculcated in him by his parents. And it's great to know that Anjali also has the same value system, and both of them are really blessed. हे कार्पेंटर पहिल्यांदा ऐकलं पण दुसऱ्यांकडनं ऐकलं होतं पण हा शब्द नव्हता ऐकला. आय हॅव वन मोर क्वेश्चन फॉर झहीर बट आय डू दॅट. अनिल कुंबलेचा व्हिडिओ आपण बघू पटकन and then we'll finish. It's wonderful to be here on the show, and yeah, it's nice to be talking about Sachin, who completed his 50 years, and he's joined my club. So I welcome Sachin before anything, before we start. So it's, I mean, what can I say? He still is the same 15-and-a-half-year-old when I first saw him. And, it so happened that in the under-17 zonal matches that we first played in Kanpur, both of us, in fact, got hundreds. I also got a batting 100, okay? And there was a headline which said, Tendulkar Kumble score century. So I still have that paper cutting. Both of us started as batters, but you obviously went on to score hundreds. And I took to bowling, but it is wonderful to be talking about you. And both our careers sort of, were together more or less. A couple of series ahead of me is when Sachin made his debut, and he got his first Test 100 on my Test debut. So it's very special, and it was a great honor. But I'd like to just recall one incident. This was, I think, in Nagpur. This was the old ground, not the new one. The old ground, and where Sachin, I think it was the end of the day, so he wanted to just have a knock, and there was no pitch. So this was, just by the wicket where the rough area was. So he was just having a knock. And I was rolling my arm, a proper bowling. I just took some 22 yards, gauged in my mind. There were no measurements. He just stood there with his pads on, with his full kit. And he had padded up to bat. But, it was end of day, and he was to bat the following day. And this was just a practice that he wanted to. Since he had padded up, he just wanted to hit a few balls. And I went into bowl at him in this no pitch on the outfield where the practice wickets were. So he chose the toughest area of that surface to bat on. And I tried every bit to get him out because, both of us are competitive. We don't say it to each other, but I'm sure, when he batted, he wanted to ensure that he batted without getting out, and I was always trying to get the batters out, whether it was practice or whether it was a match. So I tried my best, and every ball he would middle it. One ball would shoot down, one ball would bounce, one ball would turn, and things were happening because there was no pitch, and he was middling it, and that to me probably was the true reflection of exactly what he was capable of. Sachin, I wish I was there with all of you. It's to say this in person. Enjoy your 50th year and beyond. And it's just a number. I know you mentioned somewhere that you are 25 years with 25 years of experience, and that's exactly
how you feel, and even I feel the same. So I think 50 is just a number. I wish you and the family all the very best. And it was wonderful to see Arjun play at the Wankhede. I was there when he played that game. I could see the tension that you had. I don't think you ever felt that nervous playing in a match, but I can certainly relate to a father watching his son play. Yes, of course. In fact, I wanted to come and wish you personally. By the time I reached out after the game with all my broadcast commitments, post show, and all that, I think you had left the dressing room. But hope to see the junior Tendulkar make it all the way, and looking forward to him picking wickets for the country and for the teams that he plays for. So wish you all the very best, Sachin, and good luck, and hope to catch up soon. कधी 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 व्हिडिओमधनं पण निरोप येतोय की आता घंटा वाजली पुरे आता. त्या पर्थच्या इनिंग्स नंतर मर्व्ह ह्यूज ॲलन बॉर्डरला म्हणाला, दिस लिटल फेलो, तो फेलो नाही, त्यांनी शब्द वेगळा वापरला जो मी नाही वापरू शकत. दिस लिटल फेलो इज गोइंग टू स्कोर मेनी मोर रन्स देन यू डीड. त्या एका 100 नंतर विच ही ॲक्च्युली एंडेड अप डुईंग. पर्थच्या 100बद्दल झालं. मला झहीर खानची एक आठवण झहीरकडनं विचारून घ्यायची होती. 2003 इंडिया पाकिस्तान वर्ल्ड कप मॅच. त्या दिवशी एक अनयुज्युअल गोष्ट झाली. वीरू आणि सचिन ओपन करत होते त्या मॅचमध्ये. नॉर्मली सौरव ऑलवेज म्हणायचा की मला तिकडे पाठवायचा, सचिन नंबर 2 होता. ते वेगळं, ते दोघं जेव्हा भेटतील तेव्हा ती गोष्ट तुम्ही ऐका, ती फार मजेशीर गोष्ट आहे की का कोण नंबर 1 नंबर 2. सचिन म्हणाला की वसीम अक्रम हॅज टू मेनी ट्रिक्स अप हिज स्लीव. तर वीरूला म्हणाला पहिला बॉल मी घेतो आणि बॅकफूट पंच आपण जे म्हणतो की 100 ऐकता येईल आपल्याला 100 वेळेला अजूनही. वेन ही प्लेड दॅट बॅकफूट पंच तेव्हा कळलं की आज माझा दिवस आहे. आणि कसा दिवस होता. झहीर, यू आर प्लेइंग दॅट मॅच. काय आठवण आहे त्या मॅचची? नाही, वसीम अक्रम ऑफकोर्स, बट मला वाटतं सगळ्यांना एक आठवण असेल की शोएब अख्तरला जे सचिनने 6 मारलेली. आय थिंक दॅट रॅम्प शॉट वॉज द वन इज क्लिअर मेमरी ना फ्रॉम दॅट मॅच. जसं तुम्ही बघताय तो शॉट बघून काय वाटलं तेव्हा? बॅटिंग इज इझी. बघताना तर असंच वाटतं ना, जेव्हा जेव्हा सचिनला बॅटिंग करताना बघता असं वाटतं की एकदम इझी आहे, काय नाही, जायचं तिकडे आत, स्टान्स घ्यायचा, जे बॉलर येतील त्यांना खेळायचं, शॉट्स मारायचे आणि 100 करायचे. राहुल द्रविड एकदा म्हणाला की वेन ही वॉज जस्ट स्टार्टिंग टू बॅट एट नंबर 3, तो नंबर 3 होता, सचिन नंबर 4 आला आणि म्हणाला काय वाटतं तुला, मी काय करू? आणि राहुलला वाटलं हा फिरकी घेतोय माझी. मग त्याला कळलं की नो, त्यांनी मनातल्या मनात प्रिपेअर केलं होतं पण त्याला राहुलचं मत हवं होतं. पण राहुलला पहिल्यांदा होतं, मला म्हणाला फिरकी घेतोय की काय माझी, हा मला विचारतोय काय करायचं. एनिवे, थँक्यू व्हेरी मच. आय होप गप्पा रंगल्या. थँक्यू व्हेरी मच. आता शुद्ध मराठीत सुमित. म्हणजे कशाला मी आलो मध्ये असं झालं मला. पुस्तकं द्यायची आहेत. अनिल जोगळेकर, अनिल नवरंगे. हां, प्रवीण लाईक. Thank you so much. Thank you, Archana. Thank you. Wonderful.